नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या VSH या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत स्टँडर्ड 8चा सायन्सचा चॅप्टर 5 इनसाइड द ॲटम. चला तर मग आता सुरुवात करूया. तर याचा क्वेश्चन फर्स्ट आहे, आन्सर द फॉलोइंग. तर ह्याचं क्वेश्चन ए आहे, व्हॉट इज द डिफरन्स इन द ॲटॉमिक मॉडेल्स ऑफ थॉम्सन अँड रुदरफोर्ड. थॉम्सन आणि रुदरफोर्ड यांच्या अणुप्रारूपात कोणता फरक आहे. तर आता इथे फरक विचारला आहे, त्यामुळे आता इथे दोन भाग करायचे आहेत. थॉम्सन्स ॲटॉमिक मॉडेल आणि रुदरफोर्ड्स ॲटॉमिक मॉडेल. तर थॉम्सन ॲटॉमिक मॉडेलमध्ये पहिलं काय येणार, तर अकॉर्डिंग टू थॉम्सन ॲटॉमिक मॉडेल द निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन्स आर एम्बेडेड इन अ जेल ऑफ पॉझिटिव्ह चार्ज. थॉम्सन ॲटॉमिक मॉडेलनुसार जे निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन्स असतात दीज आर एम्बेडेड इन अ जेल ऑफ पॉझिटिव्ह चार्ज. तर इकडे रुदरफोर्डमध्ये काय येईल, तर रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेलमध्ये काय येणार पहिलं, तर अकॉर्डिंग टू रुदरफोर्ड्स ॲटॉमिक मॉडेल द निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन्स रिव्हॉल्व अराउंड द न्यूक्लियस. तर रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेलनुसार जे निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन्स असतात ते दीज आर रिव्हॉल्व अराउंड द न्यूक्लियस. थॉम्सन ॲटॉमिक मॉडेलमधलं सेकंड काय आहे, तर ॲटम इज होमोजेनियस पेअर ऑफ पॉझिटिव्ह चार्ज. म्हणजे त्याचा ॲटम जो असतो तो होमोजेनियस पेअर ऑफ पॉझिटिव्ह चार्ज असतो. तर इकडे रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेलमध्ये काय येणार, द पॉझिटिव्ह चार्ज इज इन द न्यूक्लियस ऑफ द ॲटम. आता क्वेश्चन बी, व्हॉट इज मीन बाय व्हॅलन्सी ऑफ ॲन इलेमेंट. व्हॉट इज द रिलेशनशिप बिटवीन नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन अँड व्हॅलन्सी. मूलद्रव्यांची संयुजा म्हणजे काय. संयुजा इलेक्ट्रॉन्स संख्या व संयुजा यातील संबंध काय ते लिहा. आता व्हॅलन्सी म्हणजेच संयुजा. आता व्हॅलन्सी म्हणजे काय, तर एका अणूने केलेल्या रासायनिक बंधांची संख्या. हे आपण मागील पाठात पाहिले आहे. व्हॅलन्सी म्हणजेच द कॅपॅसिटी ऑफ ॲन इलेमेंट टू कंबाईन विथ अनदर इलेमेंट इज नोन ॲज व्हॅलन्सी. आता व्हॅलन्सी इलेक्ट्रॉन्स, द इलेक्ट्रॉन्स इज इन आउटरमोस्ट शेल ऑफ ॲन ॲटम ऑफ ॲन इलेमेंट आर कॉल्ड व्हॅलन्सी इलेक्ट्रॉन. ॲटम जे असतात ते आपल्या बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉन्स वापरून रासायनिक बंध तयार करतात आणि मग अणूची संख्या त्यांच्या बाह्यतम कवचाच्या इलेक्ट्रॉन स्वरूपणावरून ठरते. त्यामुळे बाह्यतम कवचाला संयुजा म्हणजे व्हॅलन्सी असं म्हणतात. तसेच बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉन म्हणजेच व्हॅलन्सी इलेक्ट्रॉन होत. हेलियम अँड निऑन ॲटम ऑफ बोथ धीस गॅशियस एलिमेंट डू नॉट कंबाईन विथ एनी अदर ॲटम. धीस एलिमेंट आर केमिकली इनर्ट इन केस ऑफ देअर व्हॅलन्सी इज झिरो. तर हेलियम आणि निऑनची व्हॅलन्सी कशी असते, झिरो असते. हेलियम ॲटम कंटेन 2 इलेक्ट्रॉन्स इंडिकेट्स दॅट द आउटरमोस्ट शेल ऑफ helium has an electron duplet. The valence of shell of neon is completely filled. In case of neon has an electron octet. Similarly, argon contain 8 electron in the valence shell. In case of argon has an electron octet, it is confirmed that the valency is 0 when electron octet is complete. म्हणजेच याचाच अर्थ काय, निष्क्रिय वायूंच्या ज्या संयुजा आहे त्यांच्या कवचात 8 इलेक्ट्रॉन असतात. म्हणजेच संयुजा कवचात इलेक्ट्रॉन अष्टक असते. इलेक्ट्रॉन अष्टक ते पूर्ण असते तेव्हा संयुजा शून्य असते म्हणजे 0 असते. ॲटम्स ऑफ ऑल द इलेमेंट्स एक्सेप्ट इनर्ट गॅसेस हॅव टेंडन्सी टू कंबाईन विथ अदर ॲटम्स इन केस ऑफ दे हॅव अ नॉन झिरो व्हॅलन्सी. द मॉलिक्युलर्स फॉर्म बाय कॉम्बिनेशन विथ हायड्रोजन, एक्झाम्पल H2 HCl, that valency of hydrogen is 1. The electron configuration of hydrogen shows that there is 1 electron less than the complete duplet state. This number 1 matches with the valency of hydrogen which is also 1. It means that there is a relationship between the valency of element and the number of electrons in its valence shell. आता question C. What is mean by atomic mass and number? Explain how the atomic number and the mass number of carbon are 6 and 12 respectively. अणु वस्तुमानांक म्हणजे काय, कार्बनचा अणुअंक 6 तर अणु वस्तुमानांक 12 आहे. हे कसे ते स्पष्ट करा. The total number of protons and neutrons in the nucleus of the atom is called as atomic mass number. The atomic number in case of the proton of the carbon is 6 and mass number of total number of protons and neutrons in the carbon
in case of 6 protons plus 6 neutrons is equal to 12. Therefore, the atomic number and mass number of carbon are 6 and 12 respectively. म्हणजे एखाद्या अणूमधील प्रोटॉन आणि न्यूट्रॉन यांची एकत्रित संख्या म्हणजे मूलद्रव्याचा अणुवस्तुमानांक असं म्हणतात, म्हणजेच ॲटॉमिक मास नंबर. म्हणजेच आता एक्झाम्पल कार्बनचा अणुअंक म्हणजेच प्रोटॉन संख्या किती आहे तर 6 आहे आणि कार्बनचा अणुवस्तुमांक 12 आहे. म्हणजेच यावरून असं समजतं की कार्बनच्या केंद्रामध्ये 12 - 6 म्हणजे 6 न्यूट्रॉन आहेत. क्वेश्चन डी. व्हॉट इज मीन बाय सब ॲटॉमिक पार्टिकल? गिव ब्रीफ इन्फॉर्मेशन 3 सब ॲटॉमिक पार्टिकल विथ रेफरन्स टू इलेक्ट्रिकल चार्ज, मास अँड लोकेशन. अणुकण म्हणजे काय? विद्युत प्रभार, वस्तुमान व स्थान या संदर्भात 3 अवकणांची थोडक्यात माहिती लिहा. अ पार्टिकल विच इज constituent of an atom, hence smaller than the atom, is called subatomic particles. ॲटम हा पार्टिकलने मिळून बनलेला असतो, तर पार्टिकल्स असतात ते ॲटमपेक्षाही लहान असतात, त्याला सब ॲटॉमिक पार्टिकल असे म्हणतात. An atom is form the nucleus and extranuclear part. These contain 3 types of atomic particles. केंद्रक आणि केंद्रकाबाहेरील भाग यांचा मिळून अणू बनतो. यांच्यामध्ये 3 प्रकारच्या अणुकणांचा समावेश असतो, म्हणजे सब ॲटॉमिक पार्टिकल्सचा समावेश असतो. द न्यूक्लियस कंटेन 2 टाइप्स ऑफ सब ॲटॉमिक पार्टिकल्स टुगेदर कॉल्ड न्यूक्लियॉन्स. प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स आर द 2 टाइप ऑफ न्यूक्लियॉन्स ऑर सब ॲटॉमिक पार्टिकल्स अँड इलेक्ट्रॉन आर सब ॲटॉमिक पार्टिकल इन द एक्स्ट्रा न्यूक्लियर पार्ट. जे अणूचे केंद्रक असते ते धनप्रभारित असते आणि अणूचे जवळजवळ सर्व वस्तुमान केंद्रकामध्ये एकवटलेले असते. तर हे जे केंद्रक असते तर केंद्रकामध्ये 2 प्रकारचे अणुकण असतात, म्हणजे सब ॲटॉमिक पार्टिकल्स असतात आणि त्यांनाच एकत्रितपणे न्यूक्लॉन असं म्हणतात. तर प्रोटॉन आणि न्यूट्रॉन हे न्यूक्लॉनचे 2 प्रकार आहेत. तर एक प्रोटॉन इज पॉझिटिव्हली चार्ज सब ॲटॉमिक पार्टिकल इन द ॲटॉमिक न्यूक्लियस. द पॉझिटिव्ह चार्ज ऑन द न्यूक्लियस इज ड्यू टू द प्रोटॉन इन इट. अ प्रोटॉन इज रिप्रेझेंटेड बाय द सिम्बॉल P. Each proton carries a positive charge of +1e. +1e is equal to 1.6 into 10⁻⁻19 coulomb. When total positive charge on the nucleus is expressed in a unit E, its magnitude is equal to the number of proton in the nucleus. The mass of one proton is approximately 1 U in bracket 1 डाल्टन. म्हणजेच काय? युनिफाईड मास. तर इकडे 1 U म्हणजे युनिफाईड मास इज इक्वल टू 1.66 into 10⁻⁻27 ग्रॅम. द मास ऑफ 1 हायड्रोजन ॲटम इज ॲप्रॉक्सिमेटली युनिफाईड मास 1 U म्हणजेच 1 डाल्टन. प्रोटॉन हा अणुकेंद्रकात असणारा पॉझिटिव्ह चार्ज असणारा सब ॲटॉमिक असून केंद्रकावरील पॉझिटिव्ह चार्ज हा त्याच्यावरील प्रोटॉनमुळे असतो. तर प्रोटॉनचा जो सिम्बॉल आहे तो P या संज्ञेने आपल्याला दर्शवतात. प्रत्येक प्रोटॉनवरील जो पॉझिटिव्ह चार्ज असतो तो कसा दर्शवतात? +1e एवढा असतो. तर +1e इज इक्वल टू 1.6 into 10⁻⁻19 कोलम. त्यामुळे केंद्रकावरील एकूण धनप्रभार E या एककामध्ये व्यक्त केल्यास त्याचे परिमाण केंद्रकामधील प्रोटॉन संख्या एवढेच असते. अणूच्या केंद्रकामधील प्रोटॉन संख्या म्हणजेच त्या मूलद्रव्याचा अणुअंक असून तो Z या संज्ञेने दर्शवतात. तर एका प्रोटॉनचे वस्तुमान आपल्याला इथे दिलेलं आहे. 1 U युनिफाईड मास इतके असते. 1 डाल्टन म्हणजे 1 U इज इक्वल टू 1.66 into 10⁻⁻27 ग्रॅम. हायड्रोजनच्या एका अणूचे वजनसुद्धा सुमारे 1 U इतके असते, म्हणजे डाल्टन म्हणजेच युनिफाईड मास. आता सेकंड आहे न्यूट्रॉन. न्यूट्रॉन इज अन इलेक्ट्रिकली न्यूट्रल सब ॲटॉमिक पार्टिकल्स अँड इज डिनोटेड बाय द सिम्बॉल N. द नंबर ऑफ न्यूट्रॉन इन न्यूक्लियस इज डिनोटेड बाय सिम्बॉल N. Atomic nuclei of all the elements except hydrogen with atomic mass 1 U contain neutrons. The mass of a neutron is approximately 1 U, which is almost equal to that of proton. न्यूट्रॉन हा विद्युत भारदृष्ट्या न्यूट्रल असतो, म्हणजे उदासीन असतो. त्याचा सिम्बॉल स्मॉल n आहे. तर न्यूट्रॉनच्या संख्येसाठी केंद्रकातील जे न्यूट्रॉन्स असतात त्यांच्या संख्येसाठी N
हा सिम्बॉल वापरतात. तर 1U इतके अणुवस्तुमानांक असलेल्या हायड्रोजनचा अपवाद वगळता सर्व मूलद्रव्यांच्या अणुकेंद्रकांमध्ये न्यूट्रॉन असतात. एका न्यूट्रॉनचे वस्तुमान 1U इतके आहे, म्हणजे जवळजवळ प्रोटॉनच्या वस्तुमाना इतकंच आहे. देन थर्ड आहे इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉन इज अ निगेटिव्हली चार्ज सब ॲटॉमिक पार्टिकल्स अँड इज डिनोटेड बाय अ सिम्बॉल -e म्हणजे स्मॉल e. Each electron carries 1 unit of negative charge -1e. Mass of an electron is 1800 times less than that of hydrogen atoms. Therefore, the mass of an electron can be treated as a negligible. Electron in the extranuclear part revolve in the discrete orbits around the nucleus. The energy of an electron is determined by the shell in which it is present. इलेक्ट्रॉनवर निगेटिव्ह चार्ज असतो, म्हणजेच हा इलेक्ट्रॉन हा ऋणप्रभारित अणुकण असून त्याचा सिम्बॉल जो आहे तो -e या संज्ञेने करतात. तर प्रत्येक इलेक्ट्रॉनवर एक एकक ऋणप्रभार म्हणजे -1e असतो. इलेक्ट्रॉनचे वस्तुमान हायड्रोजनच्या वस्तुमानापेक्षा 1800 पटीने कमी आहे, त्यामुळे इलेक्ट्रॉनचे वस्तुमान हे नगण्य मानण्यात येते. तर अशा प्रकारे आपण इथे क्वेश्चन 1 हा सॉल्व केलेला आहे आणि पार्ट 1 आता आपण इथे संपवत आहोत. तर पार्ट 2 आपण लगेचच घेऊन येणार आहोत. तर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.